सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं दैवत राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना या ठिकाणी मी वंदन करतो. उपस्थित कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या संसद रत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुमयताई, तुम्हाला सर्वांचे लाडके नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, मराठवाड्याचे नेते आदरणीय आमदार विक्रमजी काळे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बसवराज पाटील कवळकरकर साहेब, आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्टार प्रचारक आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब, शहर जिल्हाध्यक्ष मकरंदजी सावे साहेब, आपले कार्यकारी अध्यक्ष अफसर बाबा शेख, शहराचे कार्यकारी अध्यक्ष प्रशांतजी पाटील, आपले प्रदेश सचिव संजयजी शेटे, जिल्हा परिषद सदस्य महेशजी पाटील, माजी महापौर माजी आमदार धर्माजी सोनकवडे साहेब, माजी महापौर अख्तरजी मिस्त्री, माजी महापौर सुरेशजी पवार, माननीय डॉक्टर नरेंद्रजी काळे, चंद्रकांत बिराजदार आलेत का नाही हो. सो आरसोडे मॅडम, राजाजी मणियार, डॉक्टर अरविंदजी भातांबरे, निशांतजी वाघमारे, बसवराजजी धाराशिवे, बरेच मान्यवर या ठिकाणी आहेत ज्यांनी प्रस्तावित केलं. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत ते माझे मित्र चंद्रशेखरजी कत्ते, सुनीलजी हेंगणे, बशवराजजी रेकुळगे, येगुजी करंजे, सोमनाथजी लुल्ले, शिवा गुजर, योगेशजी स्वामी, आमचे सज्जन कुमार मंगळे, शिवानंदजी हंगणे, पालगावे सर, सर्वच या ठिकाणी मान्यवर उपस्थित. बसो अन्नावर प्रेम करणारे बांधव भगिनी, पत्रकार फोटोवाले मित्र, मित्रांनो, जागर समतेचा महात्मा बसवेश्वराच्या जयंती निमित्त अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आणि ते कार्यक्रमाला जे समाजातील सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी तुम्ही केला. मग निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, भजन स्पर्धा असतील, गायन स्पर्धा असतील, अशा अनेक स्पर्धा या जागर समितीच्या कार्यकारिणीत तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. मी सर्वप्रथम सर्वच समाजातील जे उल्लेखनीय कार्य केले मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक सुद्धा या ठिकाणी करतो. आणि आदरणीय ताई मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आलेल्या आहेत आणि काल परभणीचा त्यांनी दौरा केला, आज लातूरच्या दौऱ्यावर आहेत. लातूरचा संपर्क मंत्री म्हणून मी ताईंचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, बरेच भाषण झाले, बसवांनावरती बऱ्याच मंडळींनी भाष्य सुद्धा या ठिकाणी केलं, मी त्या खोलवरती आता जाणार नाही. कारण हेंगणे सर आणि बसवांनाचं कार्य समाजातील सर्व जाती धर्मांच्या लोकांना घेऊन समतेचा कसा संदेश दिला त्या ठिकाणी सांगितलेला आहे. महात्मा बसवेश्वराने समाजातील वाईट जे रूढी आहे, परंपरा आहे, त्याला कसा विरोध केला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कामच हेच आपलं दैव आहे, देव आहे, हे सुद्धा बसवांनी त्या ठिकाणी शिकवण आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि समाजातील प्रत्येक घटकाने सदाचाराने आचरण कशा पद्धतीने केलं पाहिजे हे सुद्धा सज्जन लोणावळे आणि त्यांच्या सगळ्या टीमनं त्या ठिकाणी सांगितलंय. नीती नियमांचं पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आज कत्ते साहेबांनी भाषणात त्या ठिकाणी उल्लेख केला, खर तर मी सुद्धा डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांचा एक शिष्य आहे. त्यांनी आम्हाला अनेक माझ्या मतदारसंघामध्ये ते कुणाचा प्रचार करत नाहीत, कुणाला काही सांगत नाही, पण माझ्या बाबतीमध्ये
माझ्या मतदार संघामध्ये येऊन हा पोरगा आपल्या समाजाला न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतात आणि त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे हे भूमिका त्या ठिकाणी घेतली होती. म्हणूनच माझा विजय उदगीर विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी झाला. आणि मी ताईला सांगू इच्छितो की ताई, समाजाच्या माझ्या मतदारसंघातल्या काही लोकांच्या मागण्या होत्या की जसं महात्मा बशिश्वराने आपलं बसव कल्याण येते अनुभव मंडप त्या ठिकाणी बांधला आणि त्या अनुभव मंडपातून काय काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तसाच अनुभव मंडप माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये झाला पाहिजे आणि 25 लाखाची मागणी त्या ठिकाणी केली होती. फक्त 25 लाखाची हे शिवलिंग शिवाचार्य महाराज उपस्थित असताना पण मी त्या ठिकाणी 25 लाखामध्ये काही होत नाही म्हणून आम्ही सांगितलं. जवळजवळ पहिल्यांदा मी 2 कोटी रुपयाचा निधी लिंगायत भवन आणि अनुभव मंडपासाठी मी त्या ठिकाणी दिला आणि त्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी सांगितलं की 2 कोटीमध्ये त्या ठिकाणी होत नाही, जवळजवळ 5 कोटी रुपये त्या ठिकाणी लागतात असं सांगितल्यानंतर आदरणीय पवार साहेबांकडे ही सगळी गोष्ट आणि अजितदादाकडे मी सांगितल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शन आणि सूचनेने माननीय अजितदादांनी 5.5 कोटी रुपये लिंगायत भवनाला त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आपण जळकोटमध्ये सुद्धा 1.5 कोटीचं लिंगायत भवन अनुभव मंडप आपण त्या ठिकाणी बांधतोय. महात्मा बशिश्वरांचा पुतळा काल नांदेड येथे खूप चांगल्या पद्धतीचा पुतळा अश्रूढ पुतळा त्या ठिकाणी उभा टाकला. तसाच पुतळा आपल्या मतदारसंघामध्ये असला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी माझ्याकडे मागणी होती. म्हणून आपण 50 लाख रुपये महात्मा बशिश्वराच्या पुतळ्यासाठी आपण त्या ठिकाणी दिलेले आहे. लवकरात लवकर अतिशय चांगल्या पद्धतीनं ते सुद्धा पुतळा त्या ठिकाणी होणार आहे आणि तिथं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं जे समाजातल्या ज्या काही मागण्या होत्या त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आज लिंगायत सेवा संघाने आणि अनेक संघटनेने राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे त्या ठिकाणी काही मागण्या केलेल्या आहेत आणि त्याचं शिष्टमंडळ सुद्धा संजयजी शेट्टी असतील, बसवराज पाटील नागराळकर साहेब असतील, आदरणीय माजी आमदार मनोहरजी पटवारे साहेब असतील, आमचे डॉक्टर भातावरेजी असतील, अशा अनेक समाजातल्या मान्यवरांनी त्या ठिकाणी आमच्याकडे मागण्या त्या ठिकाणी मांडल्या आणि आता केंद्र शासनावर जे लिंगायत समाजाला अल्पसंख्याकांचा दर्जा त्या ठिकाणी द्यायचा आहे. जसं कर्नाटक सरकारने त्यांच्या विधानसभेमध्ये एक प्रस्ताव त्या ठिकाणी मांडून तो ठराव केंद्राकडे त्या ठिकाणी पाठवला होता तशाच पद्धतीने महाराष्ट्र शासनाची सुद्धा इच्छा आहे. आम्ही अनेक आता ताईंनी पण आम्हाला सूचना केलेल्या आहेत की येणाऱ्या अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये आम्ही राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही त्याला भेटून आम्ही हे आपण जसं केंद्राकडे पाठवण्याचा प्रस्ताव आम्ही विधानसभेमध्ये त्या ठिकाणी मांडून तो प्रस्ताव पारित करून केंद्राकडे कसा पाठवता येईल हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. आपल्या सगळ्यांना माहित आहे की मंगळवेढ्यामध्ये महात्मा बशिश्वरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक त्या ठिकाणी झालं पाहिजे ही भूमिका तमाम लिंगायत बांधवाची त्या ठिकाणी आहे. आदरणीय दादाकडे अनेक वेळा त्या ठिकाणच्या बैठका झालेल्या आहेत. पवार साहेबांनी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत पण आज मी या कार्यक्रमानिमित्त मी सांगू इच्छितो मी सुद्धा याचा पाठपुरावा करून आपल्या मंगळवेढ्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं महात्मा बशिश्वराचं स्मारक आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू हा शब्द सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला देतो. ज्या ज्या काही राज्याच्या लेव्हलच्या मागण्या आहेत त्या सुद्धा मी राज्याचा मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे मांडून ते सुद्धा आपण मागण्या मान्य करून घेण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. संजयजी शेट्टे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी लिंगायत समाजाला न्याय कसा दिला पाहिजे त्या भूमिकेतून अनेक बैठका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मीही त्या बैठकीचा साक्षीदार आहे. शिलो रोडला बैठका घेतल्या, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्या ठिकाणी बैठका घेतल्या. त्या बैठकीमधून अनेक छोटे छोटे जे प्रश्न होते ते सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आता एक राजकीय सुद्धा लिंगायत समाजाला न्याय दिला पाहिजे ही भूमिका संजयराव तुम्ही सांगितली. तुम्हाला माहिती आहे अमोल मिटकरी हे लिंगायत समाजाचे नेते संबंध महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजासाठी काम करत असताना साहेबांनी हे लिंगायत समाजातल्या एका व्यक्तीला घ्यायचं म्हणून महाराष्ट्रामध्ये एक वक्ता आणि चांगलं एक अभ्यासू नेतृत्व म्हणून त्याला आपण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्याला विधान परिषदेवरती आपण त्या ठिकाणी घेतलेले आहोत आपण.
आणि अजून जिल्हा परिषद असेल, महानगरपालिकेमध्ये असेल किंवा विधानसभेत सुद्धा आपण न्याय देण्याची भूमिका हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी त्या ठिकाणी घेईल एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि अतिशय चांगला कार्यक्रम कत्ते साहेब आपण तुमची सगळी टीम या ठिकाणी आपण घेतला त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. असेच कार्यक्रम या ठिकाणी झाले पाहिजे. मित्रांनो, पवार साहेबाबद्दल दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आता सज्जन कुमार साहेबांनी सांगितलं की एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय कसा पवार साहेब त्या ठिकाणी देत असतात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मी सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्ता होतो, इथं बसलेल्यापैकी सगळ्यांचा मित्र आहे. आज पवार साहेबांनी एक वेळेस नाही दोन वेळेस मला विधानसभेची उमेदवारी दिली डॉक्टर साहेब, ही साधी सुधी गोष्ट नाही. आणि आमदार झाल्या झाल्या एक तरुण कार्यकर्ता आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतोय म्हणून राज्याचा मंत्रीपद सुद्धा करण्याचं काम केलं. घरामध्ये कसलाही वारसा नाही, राजकीय पार्श्वभूमी नाही, पण एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतंय हे सांगण्याचा या मागचा माझा हेतू आहे. म्हणून आज पवार साहेब तुम्ही बघताय सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं नेतृत्व म्हणून महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्हाला आज या ठिकाणी माझ्या महिला बसल्या, आज पहिल्यांदा महिलांना आरक्षण कोणी दिलं? आदरणीय पवार साहेबांनी दिलं. पहिल्यांदा 33% आरक्षण पवार साहेबांनी दिलं आणि 33% महिला अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात असं लक्षात आल्यानंतर पुन्हा 50% आरक्षण देण्याचं काम सुद्धा आदरणीय पवार साहेबांच्या ठिकाणी केल्यानंतर हे आपण काही सगळ्यांनी त्या ठिकाणी घराघरामध्ये त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आज मंडळ आयोगाचा विषय या ठिकाणी जाणून बुजून मला या ठिकाणी सांगायचंय की आज ओबीसीला आरक्षणा संदर्भामध्ये अनेक रान आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी होत आहे. ह्या मंडळ आयोग आणून आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा जर ओबीसीला आरक्षण कोणी दिलं असेल तर मंडळ आयोग आणून आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला मित्र ही साधी जुनी गोष्ट नाही. आज कोर्टाने आरक्षण जरी ओबीसीचं रद्द केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांची भूमिका आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जिथं ओबीसी संख्या जास्त आहे की ओबीसी जेवढा आरक्षण 27% आहे तेवढं आरक्षण आम्ही देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून ओबीसी बांधवाला मला विनंती करायची आहे तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमचं आरक्षण त्या ठिकाणी रद्द होणार नाही. हे महाविकास आघाडीचं सरकार ओबीसीच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभा आहे एवढंच या प्रसंगी सांगतो आणि ते थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.